So there are three main states of the matter: solid state, liquid state, and gaseous state. So we have solids. The matters may be solids, they may be liquids, or they may be gases. So those are in solid state, or those are solids. Their state is called to be solid state. Those are liquids. Those substances which are liquids, their state is described as liquid state. And those substances which are present in, which are gases, they are described to be present in the gaseous state. So there are three important or main states of matter: solid, liquid, and gas. So gaseous state, liquid state, solid state. For example, whatever objects we come across in our day-to-day life, for example, stones are there, or any other book is there, this marker is there, all these things, they are said to be present in solid state. So this is the solid state. You know, फक्त दोनच स्टेट्स आपल्याला त्यांचा अभ्यास या ठिकाणी करायचा आहे या चॅप्टर मध्ये, ते आहेत गॅसियस आणि लिक्विड स्टेट. परंतु त्याच्यापूर्वी आपल्याला इंट्रोडक्टरी पार्ट मध्ये, इंट्रोडक्शन कडे जाऊ आपण. तर इंट्रोडक्टरी पार्ट मध्ये आपल्याला तिन्ही मधला डिफरन्स बघायचा आहे, नेमकं डिस्टिंग्विशिंग पॉइंट्स बिटवीन सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस. We have to study. There will be point of difference, point of difference. Then solid or solid state. Then second will be liquids or liquid, solid, liquid, and gas. अशा तिन्ही प्रकारच्या मॅटर्स जे आहेत त्यांचे इन्फॉर्मेशन आपल्याला काही पॉइंट्स वाईज बघायची आहे. So first point, microscopic view. First point is microscopic view. And आता मायक्रोस्कोपिक व्ह्यू म्हणजे काय, तर मायक्रोस्कोप खाली जर त्याचा अभ्यास केला आपण एखाद्या सॉलिड सबस्टन्सचा, लिक्विड सबस्टन्स आणि गॅसियस सबस्टन्सचा, तर त्याच्यामध्ये काय दिसतं आपल्याला नेमकं, तर मीन ॲटॉमिक ऑर मॉलिक्युलर सेपरेशन, म्हणजे दोन ॲटम्स मधलं डिस्टन्स किंवा मॉलिक्युल्स मधला डिस्टन्स, त्या सबस्टन्स मधल्या ॲटम्स किंवा मॉलिक्युल्स मधला डिस्टन्स जे आहे, तर तो किती दिसतो मायक्रोस्कोप खाली, तर ते आपल्याला या पॉइंट मध्ये बघायचंय. म्हणजे काय असेल याच्यामध्ये मायक्रोस्कोपिक व्ह्यू मध्ये, तर मीन ॲटॉमिक ऑर मॉलिक्युलर सेपरेशन, मीन ॲटॉमिक ऑर मॉलिक्युलर सेपरेशन. आता हे सेपरेशन म्हणजे काय, डिस्टन्स, दोन मॉलिक्युल किंवा दोन ॲटम्स मधला डिस्टन्स. मग आता हे डिस्टन्स मीन कसं काढलेलं आहे, तर प्रत्येक दोन ॲटम्स आणि मॉलिक्युल्स मधलं जे डिस्टन्स आहे त्याचा ऍव्हरेज काढलेला आहे. म्हणजे काही मध्ये कमी असेल, आता प्रत्येक दोन ॲटम आणि मॉलिक्युल्स मधलं डिस्टन्स काही सारखंच असेल असं नाही, त्याचा ऍव्हरेज काढलेला आहे. म्हणजे काहीचं कमी असेल, काहीचं जास्त असेल, ऍव्हरेज माहिती आहे सगळ्यांना. तर मीन सेपरेशन अप्रॉक्सिमेटली इज इक्वल टू 3 to 5 angstrom units. So in case of solid, mean separation is 3 to 5 angstrom units. angstrom unit काय आहे, तर हे डिस्टन्सचं युनिट आहे. आणि डिस्टन्स आता आपल्याला माहिती आहे, आपल्याला डिस्टन्सचे युनिट कसे असतात, किलोमीटर, मीटर, सेंटीमीटर, मिलीमीटर, असे छोटे छोटे युनिट होत चालतात. तर हे पिकोमीटर, पर्टिक्युलरली angstrom युनिट हे किंवा पिकोमीटर हे अगदी मायक्रो स्केल आहे, मायक्रो स्केलचे युनिट आहे, छोटे. तर मग 3 to 5 angstrom युनिट्स हे सॉलिडच्या बाबतीत, सॉलिड मध्ये दोन ॲटम्स किंवा दोन मॉलिक्युल मधलं मीन सेपरेशन असतं, मीन डिस्टन्स असतं. म्हणजे काय, अशा पद्धतीने समजा हा एक ॲटम आहे आणि दुसरा ॲटम, तर डायग्राम दाखवले बघा सॉलिडची, असे प्रत्येक असे ॲटम अरेंज झालेले ॲटम्स,
तर याच्यामधला आता अँगस्ट्रॉंग युनिट किंवा पिकोमीटर म्हणजे अगदी मायक्रो डिस्टन्स झालं. तर हे दोन ऍटम्स किंवा मॉलिक्यूल मधलं डिस्टन्स हे असं. आणि दोन ऍटम किंवा मॉलिक्यूल मधलं डिस्टन्स कसं काढलं जातं, तर त्या दोन्हीचा सेंटर, ऍटमचा सेंटर म्हणजे न्यूक्लियस थोडक्यात, त्या दोन्हीच्या न्यूक्लियस मधलं डिस्टन्स त्याचं झालं ऍटॉमिक सेपरेशन, किंवा दोन मॉलिक्युल्स मधल्या सेंटरचं डिस्टन्स म्हणजे सेपरेशन, मॉलिक्युलर सेपरेशन. तर हे किती आहे, 3 to 5. याचं हे मीन आहे, म्हणजे 3 ते 5 असेल असं काही नाही. समजा एखाद्यामध्ये 1 अँगस्ट्रॉंग युनिट असेल, एखाद्यामध्ये 2 अँगस्ट्रॉंग युनिट असेल, एखाद्या ठिकाणी 6 अँगस्ट्रॉंग युनिट असेल, 7 अँगस्ट्रॉंग युनिट असेल, असं असेल. पण त्याचं जे मीन काढला तर मीन, आता मीन सुद्धा तुम्ही म्हणताल मग मीन हे पर्टिक्युलर व्हॅल्यू नाहीये, 3 ते 5 असं म्हटलंय, तर ती रेंज आहे त्याची. म्हणजे वेगवेगळ्या सॉलिड मध्ये वेगवेगळं असू शकतं. एखाद्या सॉलिड मध्ये 3 अँगस्ट्रॉंग युनिट मीन असेल, एखाद्या सॉलिड मध्ये 4 अँगस्ट्रॉंग, एखाद्या सॉलिड मध्ये 5 अँगस्ट्रॉंग, असे वेगवेगळे, म्हणजे ती रेंज आहे. 3 ते 5 अँगस्ट्रॉंग युनिट्स असं सेपरेशन त्याच्यामध्ये असतं. म्हणजे हे डिस्टन्स असेल, फॉर एक्झाम्पल 3 अँगस्ट्रॉंग असेल तर 4 अँगस्ट्रॉंग युनिट्स असेल, किंवा 2 अँगस्ट्रॉंग युनिट्स असेल, एखाद्या ठिकाणी 7 अँगस्ट्रॉंग युनिट्स असेल. तर याचा जो ऍव्हरेज काढला, मीन काढला, तो किती येतो, 3 to 5 अँगस्ट्रॉंग युनिट्स. लक्षात झालंय. आता लिक्विडच्या बाबतीत बघा, तिथं डायग्राम दाखवलेली, एका बिकर मध्ये दाखवलं लिक्विड. सॉलिड आपण असंच ठेवू शकतो ना कुठेही ओपन ह्याच्यामध्ये, परंतु लिक्विड तुम्हाला माहिती आहे ते कंटेनर मध्ये ठेवावं लागतं. म्हणजे तिथं बिकर दाखवलं आणि बिकर मध्ये लिक्विडचे ऍटम्स आणि मॉलिक्युल्स दाखवलेले आहेत. तर ते मीन सेपरेशन याच्यामध्ये आहे 3 to 10 अँगस्ट्रॉंग युनिट्स. 3 to 10 अँगस्ट्रॉंग युनिट्स. ठीक आहे. म्हणजेच if you compare solid and liquid state, then the mean separation or distance between two atoms or two molecules is more in liquid state as compared to solid state. हे लक्षात ठेवायचं मग आता की atomic distance किंवा atomic separation हे लिक्विड मध्ये जास्त असतं सॉलिड पेक्षा. म्हणजे सॉलिडचे जे ऍटम्स आहेत ते अगदी कॉम्पॅक्ट असतात, कंजेस्टेड, कमी जागेत जास्त बसलेले असतात, कॉम्पॅक्ट, एकदम एकाला एक असे क्लोज असतात. बरोबर आहे. तर सॉलिड मॉलिक्युल्स किंवा सॉलिड ऍटम, सॉलिड स्टेट मधले ऍटम थोडेसे एकमेकापासून दूर असतात, म्हणजे त्यांच्यामधलं डिस्टन्स हे जास्त असतं. सो ऍव्हरेज मीन सेपरेशन इन बिटवीन टू atoms or molecules in liquid state is 3 to 10 angstrom units, and in the gaseous state it is 5 angstrom units. It is greater than 5 angstrom units, more than 5 angstrom units. लिक्विड मध्ये सुद्धा अप्रॉक्सिमेटली इक्वल टू म्हटलेलं इथं. अप्रॉक्सिमेटली म्हणजे काय, एक साधारण अंदाजे, काय फिक्स व्हॅल्यू नसते. अप्रॉक्सिमेटली अंदाजे, त्यात कमी जास्त असू शकतो थोडंफार. तर सॉलिड मध्ये आहे 3 to 5 अँगस्ट्रॉंग युनिट्स, लिक्विड मध्ये 3 to 10 अँगस्ट्रॉंग युनिट्स, अँड इन केस ऑफ गॅस इट इज मोर दॅन 5 अँगस्ट्रॉंग युनिट्स. गॅसच्या बाबतीत किती डिस्टन्स आहे ॲटॉमिक सेपरेशन दोन ॲटम्स किंवा दोन मॉलिक्युल्स मधलं, तर ते आहे मोर दॅन 5 अँगस्ट्रॉंग युनिट, ग्रेटर दॅन 5 अँगस्ट्रॉंग युनिट्स. म्हणजे समजा असे ॲटम्स आहेत, तर हे सॉलिडचे ॲटम्स, हे दोन ॲटम्स, त्याच्यामधलं हे डिस्टन्स, लिक्विडचे ॲटम्स जर बघितले समजा तर असं हे डिस्टन्स त्यांच्यामधलं, आणि गॅसेसचे जर ॲटम बघितले तर असं असं हे डिस्टन्स असेल. बरोबर, कळलं का. म्हणजे सॉलिड मध्ये खूप कमी, गॅसियस स्टेट मध्ये, सॉरी लिक्विड स्टेट मध्ये त्याच्यापेक्षा थोडस जास्त, आणि गॅसियस स्टेट मध्ये आणखी जास्त. मोर दॅन 5 अँगस्ट्रॉंग युनिट्स इज द मीन सेपरेशन in atoms or molecules. So understood this first point. तिन्हीच्या डायग्राम दाखवल्या. डायग्राम मध्ये पण बघा, तुम्हाला थोडस लक्षात येतंय की सॉलिड मध्ये एकदम असे क्लोज आणि एकदम रेग्युलर अरेंजमेंट त्या ऍटम्सची आहे की नाही, व्यवस्थित क्रिस्टल असे एकदम जॉमेट्री त्याची दाखवत आहेत. नंतर मी लिक्विड मध्ये जरा थोडेसे रॅन्डम आहेत ते ऍटम्स, मॉलिक्युल्स, पूर्ण एकदम रॅन्डम नाहीत, थोडेसे जसं रेग्युलर, कमी रेग्युलर अरेंजमेंट, आणि जरा डिस्टन्स जास्त दिसतंय दोन ऍटम्स मधलं किंवा मॉलिक्युल्स मधलं तिथं. आणि गॅसियस स्टेट मध्ये मात्र बघा, एक बलून दाखवला आणि त्या बलून मध्ये गॅसचे मॉलिक्युल्स, ऍटम्स दाखवलेत, तर ते अगदी सेपरेट बाजूला आहेत. बरोबर. सेकंड पॉइंट, अरेंजमेंट ऑफ पार्टिकल्स, atoms or molecules. Our second point is about arrangement of particles. Particles म्हणजेच atoms or molecules.
म्हणजे कोणत्याही मॅटर मध्ये पार्टिकल्स कोणते असतात, कशाने ते बनलेलं असतं, तर ऍटम्स आणि मॉलिक्युल्स. मग पार्टिकल्स ची अरेंजमेंट कशी असते, तर सॉलिड स्टेट मध्ये पार्टिकल्स आर tightly held and have regular arrangement of atoms and molecules. So particles in solids, they are tightly held together. मगाशी पण मी सांगितलं तुम्हाला की ते अगदी क्लोज असतात आणि क्लोज असल्यामुळे काय होतं, त्यांच्यामधले इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन आर ग्रेटर इन सॉलिड्स. त्यांच्यामध्ये जे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस असतात, अट्रॅक्टिव्ह फोर्सेस असतात, ते जास्त असतात आणि देअरफॉर दे आर टाइटली हेल्ड टुगेदर. बघा, कोणत्याही दोन वस्तूमध्ये जर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन जास्त असेल तर ते अगदी टाइटली एकमेकाशी बाउंड झालेले असतात. फॉर एक्झाम्पल, तुम्ही लोखंड आणि मॅग्नेट घेतलं, तर मॅग्नेट लोखंडाला चिकटवलं तर त्याच्यामध्ये अट्रॅक्टिव्ह फोर्सेस जास्त आहेत, म्हणून काय होणार आहे, दे आर हेल्ड टुगेदर टाइटली. तसं सॉलिडच्या बाबतीत असतं की कम्पॅरेटिव्हली ऍज कम्पेअर्ड टू लिक्विड अँड गॅसियस स्टेट, द मॉलिक्युल्स ऑर ॲटम्स ऑफ solid state or solid matters are held together tightly. Then in case of liquids, so here they are tightly held together. The atoms or molecules, that is particles, are held tightly together in case of solids. Then in case of liquids, particles are loosely packed, irregular arrangement of particles. So in case of solid, they are held together tightly and therefore the arrangement of particles is regular. रेग्युलर अरेंजमेंट म्हणजे काय, एक सिस्टमॅटिक अरेंजमेंट दिसेल तुम्हाला. समजा एका लाईन मध्ये 10 ॲटम, पुन्हा दुसऱ्या लाईन मध्ये 10 ॲटम, तिसऱ्या लाईन मध्ये 10 ॲटम असं, आणि पुन्हा आडव्या लाईन्स मध्ये समजा 5 ॲटम 5 ॲटम 5 ॲटम असे 5-5 ॲटमच्या लाईन दिसतील आणि उभ्या 10 ॲटमच्या. तर असे हे अरेंजमेंट एक रेग्युलर अरेंजमेंट तुम्हाला दिसेल. त्यानंतर लिक्विडच्या बाबतीत दे आर लूजली हेल्ड टुगेदर ऑर बाउंड टुगेदर, लूजली पॅक्ड, म्हणजे त्याचे जे लिक्विडचे जे मॅटर आहे ते इट इज लूजली पॅक्ड ऍज कम्पेअर्ड टू सॉलिड. दे आर लूजली हेल्ड टुगेदर ऑर packed, and irregular arrangement of particles is observed. So arrangement of particles is observed irregular. Irregular arrangement means which is not regular, which is random, somewhat random. So particles, we know in liquid state or liquid matters, the particles, they are loosely bound, म्हणजे they can flow. तुम्ही जसं त्याचा कंटेनरचा आकार असेल तसा आकार त्याला येतो, तसा शेप त्याला येतो, म्हणजे दे आर loosely bound together. They can flow from one place to another place as the slope is available. They flow from one place to another place. That means they are bound together loosely, as well as they have the irregular arrangement of the particles. Irregular means random. So like this, any type of like this arrangement. And here regular arrangement means in case of solid like this, regular arrangement. Okay. Then in case of gases or in the gaseous state, particles are more loosely packed as well as highly irregular arrangement. So particles are more loosely packed and arrangement of particles is highly irregular. In case of gaseous states or gaseous particles, they are more loosely packed. Particles or atoms or molecules of gases are more loosely packed, as well as the arrangement is highly irregular. So it is irregular in liquids, it is highly irregular in gases. म्हणजे खूपच इरेग्युलर, त्याला काहीच संबंध नसतो. लिक्विड स्टेटच्या बाबतीत तरी कसं असतं, थोडेसे पार्टिकल्स रेग्युलरिटी त्याच्यामध्ये असते, म्हणजे एकमेकाला बाउंड असतात, एकमेकाबरोबर ते फ्लो होऊ शकतात, एकाच दिशेने फ्लो होतात. परंतु गॅसेस स्टेटच्या बाबतीत मात्र तसं नाही. किंवा तुम्ही जर एखादा गॅस हवेमध्ये सोडला तर तो कोणते पार्टिकल्स कुणीकडे जातात काय सांगता येत नाही. लिक्विडच्या बाबतीत समजा तुम्ही पाणी ओतलं एखाद्या ठिकाणी, इट विल फ्लो इन सेम डायरेक्शन, एका डायरेक्शन मध्ये, आणि थोडेफार तरी ते एकमेकाबरोबर ते पार्टिकल्स ॲटम्स मॉलिक्युल्स ते राहतील फ्लो होताना वाहताना. परंतु गॅसेसच्या बाबतीत तसं नाही. दे हॅव रॅन्डम मुवमेंट, दॅट मीन्स they have highly irregular
arrangement. Third point now. Movement of particles. Movement means motion or displacement from one place to another place. एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाणे त्याला movement असं म्हणतो आपण, हालचाल. So in case of solid, particles cannot move from one place to another place freely because they occupy fixed positions. म्हणजे सॉलिड मध्ये कसं असतं, they are bound together, they are held together tightly, they have very less atomic separation or distance between two atoms or molecules, and therefore they cannot move freely from one place to another place because they occupy fixed positions. कारण काय, त्यांचे पोझिशन फिक्स असतात. They occupy fixed positions. तुम्ही कोणताही सॉलिड बघा, त्याच्यामध्ये जे ऍटम्स पार्टिकल्स, आता आपल्याला ऍटम्स किंवा मॉलिक्युल्स हे वेगळे दिसत नाहीत सॉलिड मध्ये. तुम्ही एखादी वस्तू घेतली सॉलिड, तर त्याच्यामधले जे ऍटम्स छोटे छोटे किंवा पार्टिकल्स असे एवढ्या डोळ्यांनी दिसत नाहीत, ते मायक्रोस्कोप खाली दिसतात. म्हणून आपण ते सेपरेशनला मायक्रोस्कोपिक व्ह्यू म्हटलेलं आहे. तर ते जे पार्टिकल्स म्हणजे ऍटम्स किंवा मॉलिक्युल्स असतात, तर हे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाऊ शकत नाही बिकॉज दे ऑक्युपाय फिक्स पोझिशन. समजा त्या सॉलिडला जो काही आकार आहे, तर तो आकार त्याच्यामुळे आलेला असतो की प्रत्येक ऍटम किंवा मॉलिक्युल याची एक फिक्स जागा असते, फिक्स पोझिशन असते त्याच्यामध्ये, त्या पार्टिकल त्या मॅटर मध्ये. आणि म्हणून काय होतं, त्या मॅटरला एक विशिष्ट असा शेप आलेला असतो आणि तो शेप असा बदलत नाही कंटिन्युअसली किंवा असं नॅचरली तो चेंज होत नाही. त्या ऍटम्स किंवा मॉलिक्युलची जागा, त्यांच्या पोझिशन्स चेंज होत नाहीत नॅचरली, आणि म्हणून दे ऑक्युपाय द फिक्स्ड पोझिशन्स and therefore they cannot move freely in case of solids. In case of liquids, particles can move a small distance within the liquid. म्हणजे लिक्विडच्या बाबतीत काय होतं की पार्टिकल्स कॅन मूव्ह, म्हणजे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर डिस्प्लेसमेंट होऊ शकते त्यांची, अ स्मॉल डिस्टन्स, बट अ स्मॉल डिस्टन्स. म्हणजे खूप जास्त नाही. आता समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी पाणी ओतलं बघा, पाणी ओतलं तर एक काही अंतर, एक विशिष्ट अंतर ते वाहून जाईल, पण तिथपर्यंत जाईपर्यंत ते असं खालीच्या त्या मॅटरला चिकटेल आणि तिथं ते थांबेल. म्हणजे असं होणार नाही की तुम्ही इथं पाणी ओतलं एक तांबे भरून ते सारखं वाहतच राहील, पुढं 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 जात राहील, असं होईल का? नाही. तर ते एक विशिष्ट certain distance it can move, but it stops there. So it can move a small distance within the liquid. This is because आणि आणखी पार्टिकल्स किंवा ऍटम्सच्या बाबतीत सुद्धा कसं आहे की एक समजा तुमचं लिक्विड आहे, असं तुमच्या बिकर मध्ये लिक्विड आहे, तर याच्यामध्ये सुद्धा हे जे ऍटम्स आहेत किंवा मॉलिक्युल्स आहेत, तर ते एका जागेवरून दुसऱ्या जागेवर, दुसऱ्या जागेवरून तिसऱ्या जागेवर असं त्यातली त्यात इथं सुद्धा ते फिरत असतात. म्हणजे बट दे कॅन मूव्ह स्मॉल डिस्टन्स ओनली, अगदी थोडं थोडं. म्हणूनच आपण नाही का, पाणी समजा कंटेनर असा थोडा वाकडा केला, कंटेनर म्हणजे काय, ते बिकर असेल, कोनिकल फ्लास्क असेल, ग्लास असेल, तांब्या असेल, तर त्याच्याप्रमाणे ते पार्टिकल्स लगेच हलतात, म्हणजे ते जागा बदलतात. तर दे कॅन मूव्ह अ स्मॉल डिस्टन्स. तसं सॉलिडच्या बाबतीत नाही होत. तुम्ही सॉलिड वस्तू, मॅटर जर घेतली, एखादी वस्तू घेतली, ऑब्जेक्ट, आणि ती कशी आडवी तिडवी कशी फिरवली तरी सुद्धा त्याच्या पार्टिकल्सच्या पोझिशन मध्ये चेंज होणार नाही, तर शेप पण बदलणार नाही, बरोबर. So they can move a small distance in case of liquid. What is in case of gases? The particles are in continuous random motion. In case of gases, they are in particles are in continuous random motion. Particles are in continuous random motion. Random means which is not fixed or regular. Random म्हणजे काय, असे अस्ताव्यस्त, ते कुठेही जाऊ शकतात, त्याला काही बंधन नाही असे. सो the particles can move in continuous random motion. आता पहिली गोष्ट म्हणजे ते कंटिन्युअस मोशन मध्ये असतात पार्टिकल. एका कंटेनर मध्ये जरी असले, फॉर एक्झाम्पल बलून आहे, फुगा आहे, आणि फुग्यामध्ये जे हवा आपण भरतो, तर हवेचे जे पार्टिकल असतात छोटे छोटे, तर ते एका जागेवर नसतात, फिक्स पोझिशन नसते त्यांच्या, एका जागेवर बसून राहत नाही, ते कंटिन्युअसली फिरत राहतात. म्हणजे तुमचा जो समजा काही ते बलून असेल किंवा आणखी एखादा कंटेनर असेल, असा फुगा आहे समजा, हे जे पार्टिकल्स आहेत त्याच्यामधले, हे पार्टिकल्स कंटिन्युअस एका जागेवरून दुसऱ्या जागेवर, दुसऱ्या जागेवरून तिसऱ्या जागेवर असे फिरत असतात. म्हणजे पार्टिकल्सची मुवमेंट कंटिन्युअस चालू असते.
त्याला ब्राउनियन मोशन वगैरे म्हणतात, ते पुढचा भाग आहे, पुरा आहे ते आपण नंतर बघणार आहोत. परंतु सो दीज पार्टिकल्स, gaseous particles are in continuous random motion. So this is the point about movement of particles.